आर्टिस्टिक जिम्नॅस्टिक राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धा महाराष्ट्राला 14 वर्षांनी जिम्नॅस्टिकमध्ये यश आलेलं आहे। मुलींच्या ज्युनियर सांघिक गटाला सुवर्ण पदक मिळालेलं आहे। त्याचबरोबर मुलांच्या सांघिक गटाकडून रौप्य पदकाची कमाई करण्यात आलेली आहे। आर्टिस्टिक जिम्नॅस्टिक राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेमध्ये महाराष्ट्राला यश आलंय। अजिंक्यपद स्पर्धेमध्ये पुरुषांच्या सांघिक प्रकारामध्ये तब्बल 14 वर्षांनी कांस्य पदकाचा करिश्मा घडलेला आहे। त्याचबरोबर यजमान महाराष्ट्राने मुलींच्या ज्युनियर सांघिक गटामध्ये सुवर्ण पदक पटकावलेलं आहे। जिम्नॅस्टिक फेडरेशन ऑफ इंडियाने यावर्षी असं ठरवलं की वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे एप्रिल महिन्यामध्येच ह्या सर्व नॅशनल स्पर्धा आहेत त्याची सुरुवात करायची। म्हणजे इंटरनॅशनल लेवलला ज्यावेळेला आपले स्पर्धक लवकर जाऊ शकतात, कारण इतर स्पर्धा इंटरनॅशनल स्पर्धा असतात त्या साधारण जूनपासून सुरुवात होतात। त्यामुळे हे इनिशिएटिव्ह घेऊन महाराष्ट्राने हा पहिला मान मिळवला।